नमस्कार, मी ऋतुजा. आपला स्वाद संस्कृतीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आता हिवाळ्याचे दिवस चालू झालेत आणि आता आपण त्यासाठी एक पारंपरिक रेसिपी बघतोय, ती म्हणजे बाजरीची खिचडी. खिचडीचे वेगवेगळे प्रकार आपल्याला माहिती आहेत, आपण नेहमीच घरी बनवून खात असतो आणि खिचडी हा सगळ्यांच्या आवडीचा प्रकार आहे. तर तशीच आज आपण बनवणार आहोत बाजरीची खिचडी. आता बाजरी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. ती आता आपण थोडा वेळ अशीच राहू देऊ आणि नंतर ती मिक्सरमधनं जाडसर वाटून घेऊया. तर आपण अशा पद्धतीने जाडसर असं मिक्सरमधनं हे फिरवून घेतलं आहे. एकदम बारीक करायचं नाही आहे, जाडसरच फिरवायचं आहे. आणि आता ती ओली आहे त्याच्यामुळे थोडा वेळ आपण याच ताटामध्ये साधारणतः अर्धा तास पसरून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यातला जो कोंडा आहे तो पाखडून वेगळा करणार आहोत. आता अर्धा तास झाला आहे, आपण ते व्यवस्थित पाखडतो आहे आणि हा जो वरती आलेला कोंडा दिसतो आहे तो आपण साईडला करून घेतो आहे. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी तुरीची डाळ, 1 वाटी तांदूळ हे सगळं घ्यायचं आहे आणि आता हे एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता धुतल्यानंतर आपण हे कुकरमध्ये काढून घेऊया आणि आता आपण ते कुकरला लावणार आहोत. पण त्याच्या आधी अंदाजे आपण इथे पाणी घ्यायचं आहे, जे साधारण व्यवस्थित डाळ वगैरे भिजली पाहिजे आपली. तर इथे साधारणतः 3 ग्लास पाणी आत्ता टाकलं आहे आणि हे 15 मिनटं आपण असंच राहू देणार आहोत, थोडा वेळ भिजू देणार आहोत. आता 15 मिनटं झाली, आपण कुकर गॅसवर ठेवूया. हाय फ्लेमवर त्याला साधारणतः छानपैकी 5 ते 6 शिट्या काढून घेऊया, कारण आपल्याला पूर्णपणे मऊसर अशी खिचडी बनवायची आहे. कुकर थंड होतो आहे तोपर्यंत आपण इथे 3 मिरच्या, 1 इंच आलं त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि साधारणतः एक 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, म्हणजे एक पूर्ण मध्यम आकाराचा लसूण हे घेतलेलं आहे सोलून. आणि आता ते आपण मिक्सरमधनं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. आता आपण कुकर उघडतो आहे आणि याच्यामध्ये आपण साधारणतः 1 ते सव्वा चमचा हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि हे आता व्यवस्थित आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि स्मॅश पण करून घेऊयात, जेणेकरून ती एकदम अशी मऊ खिचडी तयार होईल. अशा पद्धतीने आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण गॅसवरती तडका पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे तडक्यासाठी. ते तेल व्यवस्थित आता गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकतो आहे मोहरी, जिरं, हिंग, धनेपूड, कढीपत्ता आणि त्यानंतर आपण टाकतो आहे जे आपण पेस्ट करून घेतली होती आलं लसूण मिरची. आणि ही सगळी व्यवस्थित आपण परतून घेतो आहे. तर आपला तडका तयार आहे. हा तडका असाच आपण गरम गरम ह्या कुकरमध्ये जी खिचडी आपण स्मॅश करून घेतली आहे त्याच्यावरती टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि तडका आणि खिचडी मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता मिक्स करताना आपल्याला जर थोडीशी खिचडी घट्ट वाटत असेल तर गरजेनुसार आपण थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करायची आणि तिला आपण थोडंसं उकळी येईपर्यंत गरम करणार आहोत. त्यामुळे त्या प्रमाणात पाणी टाकायचं
आणि गॅसवरती ठेवून ती व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. आता तुम्ही बघताय की आपल्या खिचडीला उकळी येत आहे. आता आपण त्याच्यावरती अजून एकदा छानपैकी तडका टाकणार आहोत. तर तो तडका आता आपण तयार करूया. की आपण तडका पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, हिंग, तीळ, धनेपूड, तिखट तुमच्या म्हणजे आवडीनुसार तुम्ही तिखट घेऊ शकता, चवीनुसार थोडंसं मीठ आणि ते तुम्ही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हा तडका आपण छानपैकी वरून खिचडीसोबत तुम्ही साईडलाही घेऊ शकता खायला, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तो डायरेक्ट कुकरमध्येही मिक्स करू शकता. तर आपली ही खिचडी गरम गरम बाजरीची खिचडी खाण्यासाठी तयार आहे.